𝗦𝗂𝗴𝗏 मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। जय श्रीराम भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल PR क्रिएशनला। भावनो, आजच्या व्हिडिओ एडिटिंगचा डेमो तुम्ही आपल्या प्रीव्ह्यूमधून बघून नोटीस केलंच असन की आजचे आपले व्हिडिओ एडिटिंग कशाप्रमाणे होणार आहे। तर भावनो, तुम्हाला पण अशाच प्रकारचे एकदम वेडिंग ॲनिव्हर्सरी व्हिडिओ स्टेटस बनवायचा शिकायचं असेल तर भावनो तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे। हा व्हिडिओला जरा स्क्रिप्ट करता पूर्ण कंप्लीटली बघायचा आहे आणि शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जी कम्फर्टेबल तुम्हाला जी स्टेप सांगितल्या म्हणून ते कम्फर्टेबल तुम्ही फॉलो करणार तर तुमचा पण अशाच प्रकारे एकदम भारी अशा स्टेपमध्ये वेडिंग ॲनिव्हर्सरी व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाणार। आणि आजच्या व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल तो जी फाईलमध्ये कन्वर्ट असणारा भावनो, जी फाईलला कसल्याच प्रकारचा इथे आपण पासवर्ड नाही दिलेला आहे म्हणून तुम्ही सर्व काही मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। ओके, तर भावनो आजच्या व्हिडिओला आपण जराही टाईम वेस्ट न करता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। अशा प्रकारचं वेडिंग ॲनिव्हर्सरी व्हिडिओ बनवण्यासाठी भावनो तुम्हाला अगोदर एका ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे, ते म्हटलं तर अलाइट मोशन। जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन अवेलेबल नसेल तर भावनो माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अलाइट मोशनची विदाउट वॉटरमार्क आणि न्यू व्हर्जनची लिंक आहे भावनो, तिथून जाऊन अलाइट मोशन ॲप्लिकेशन सिंपल पद्धतीने डाउनलोड करू शकता। आणि हो भावनो, आपल्या ऑफिशियल वेबसाईट 𝗏𝗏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 𝗏
ॲड केलेला आहे. बीट मार्क आणि 𝗕𝗂𝗏 आपल्या अलर्ट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल तो 𝗔 फाईलमध्ये कन्वर्ट असणारा भावना 𝗔 फाईलला कसल्याच प्रकारचा इथे पासवर्ड आपण नाही दिलेला आहे, म्हणून सर्व काही मटेरियल तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर म्हणून बीट मार्क आणि 𝗕𝗂𝗏 आपल्या अलर्ट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला प्लसवाला एक करू अशा प्रकारे बीट ॲनिव्हर्सरीची तुम्हाला एक बीट मिळून जाणार, म्हणजे बीट PNG मिळून जाणार. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपण नेहमीप्रमाणे आपण एकदम स्टार्टिंग पॉईंटपासून सुरुवात करत असतो, तर तुम्हाला एकदम स्टार्टिंग पॉईंटवरती येऊन जायचं भावनो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एकदम स्टार्टिंग पॉईंटवरती आल्यानंतर तुम्हाला प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करायचा आहे. व्हिडिओमध्ये जायचं पण 𝗣𝗏𝗏वरती क्लिक करून अशा प्रकारची 𝗔 फाईलला ओपन करायचं आहे. 𝗔 फाईलला आजच्या व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल आहे ते 𝗔 फाईलमध्ये कन्वर्ट ठेवलेला आहे भावनो. ओके, त्यामुळे अशा प्रकारे ॲनिव्हर्सरीचे आपण एक PNG व्हिडिओ रेडी बनवून दिलेला आहे. तर रेडी व्हिडिओला अशाप्रमाणे ॲड करा. त्यानंतर प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून अशाप्रमाणे त्यांना ॲड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय, ज्याचा जो साऊंड आहे साऊंड ऑलरेडी पूर्णपणे कम करा, ज्याच्याकडे तुमचा ऑडिओ सॉंगचा आवाज आहे याचा नाही. ओके, तर तुम्हाला काय समोरची प्रोसेस, तुम्हाला काय 1 बाय 1 तुम्हाला 11.18पर्यंत ही जी ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ आहे रेडी केलेला आहे तो आपोआप सेट होऊन जाणार, तुम्हाला काही सेट करायची काही गरज नाही. ओके, त्यानंतर म्हणून 1 बाय 1 आपल्याला इथे फोटो ॲड करायचा आहे. त्यासाठी म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून व्हिडिओचा 𝗣𝗏𝗏वरती क्लिक करून अशा प्रकारच्या 𝗔 फाईलला ओपन करायचा, ॲनिव्हर्सरी 𝗔 फाईलला. ओके, आणि अशा प्रकारच्या मॉडेलला सिलेक्ट करून कपलच्या फोटोंना अशाप्रमाणे सिलेक्ट करून कपलच्या फोटोंना तुम्हाला सेट करावं लागेल. ओके, आणखी एकदा सांगतो, अशाप्रमाणे फोटो घ्या कपलचे, त्यानंतर अशाप्रमाणे कट करून अशाप्रमाणे तुम्हाला सेट करावं लागेल. ओके, अशाप्रमाणे. जर भावनो व्हिडिओ एडिटिंगमध्ये कसल्याच प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम फेस झाला तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून सांगू शकता भावनो. व्हिडिओ एडिटिंगमधल्या कसल्याच प्रकारचा प्रॉब्लेम आला तर मी तिथे सॉल्व करून देण्याचा 100% प्रयत्न करतो. आणि भावनो जर व्हिडिओ एडिटिंगमध्ये कसल्याच प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम झाला तर मला कमेंट नक्की करा. त्यांना भावनो जर तुम्हाला हे मटेरियल एकदम फ्रीमध्ये असे डाउनलोड करायचे असतील तर आत्ताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा भावनो. तिथे व्हिडिओ एडिटिंगला लागणारा जो काही ऑल मटेरियल आहे तो आपण एकदम असा फ्री तिथे प्रोव्हाइड करत असतो, म्हणून आत्ताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा आणि लवकरात लवकर जाऊन जॉईन व्हा. जॉईन लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, तर हे बघू शकता म्हणून 1 बाय 1 आपले कपलचे जे फोटो होते ते कपलचे फोटो इथे ॲड झालेले आहेत. त्यानंतर म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडेफार 𝗕𝗂𝗏 अप्लाय करावं लागेल. त्यासाठी म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला बॅक येऊन आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून ॲनिव्हर्सरी 𝗕𝗂𝗏 नावाचा प्रोजेक्ट तुम्हाला इनपुट करून घ्यायचा. इनपुट केल्यानंतर अशा प्रकारे काहीतरी इंटरफेस आलं तिथे लिहून असणार भावनो की आत्ताच आलंच तर सबस्क्राईब करूनच घ्या. भावनो इथपर्यंत आलंच असेल पोट्यो तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायला विसरायचं ना. बेल आयकॉन ऑलवरती प्रेस केल्यानंतर काय येणार भावनो की आपले जे नवीन एडिटिंग संबंधित व्हिडिओ अपलोड होते आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पहिला मिळून जाणार. ओके, तर तुमचा फर्स्टवाला इमेजला सिलेक्ट करायचा, इफेक्टवाला टूल होते जाऊन 3 डॉटवरती क्लिक करा,
कॉपी पेट इथे करून घ्या. कॉपी पेट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन ॲनिव्हर्सरी बीट मार्क प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर जी फर्स्टवाली लॉंग इमेज आहे त्या लॉंग इमेजला तुम्हाला सर्वप्रथम सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टवाला टूलमध्ये जाऊन 3 डॉट क्लिक करून पेस्ट इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर पण ही जी एकदम छोटी इमेज आहे त्यांना सोडून देऊन तुम्हाला सेकंडवाल्या लॉंग इमेजला इफेक्ट अप्लाय हा असा करायचा आहे. म्हणून सेकंडवाले लॉंग इमेज आहे जी लॉंग इमेज आहे त्यांनाच फक्त हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तुम्ही जर छोट्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय केला तर तुमचा व्हिडिओ बेकार होऊन जाणार. मला खात्री आहे की तुम्ही असं करणार नाही. म्हणून मी नेहमीप्रमाणे सांगतो भावनो की व्हिडिओला तुम्ही कंप्लीटली बघत जा, ज्याच्या कारण तुमचा जो व्हिडिओ आहे भावनो स्टेप बाय स्टेप तुमचा फॉलो होणार. त्यानंतर तुमचा पण व्हिडिओ अशाच प्रकारे एकदम भारी असं भरून रेडी होणार. म्हणून तुम्ही भावांनो व्हिडिओला कंप्लीटली बघत जा आणि स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आणि आजच्या व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल आहे तो झिप फाईलमध्ये कन्वर्टर्स नावावरून झिप फाईलला कसल्याच प्रकारचा इथे पासवर्ड आपण नाही दिलेला आहे. म्हणून सर्व काही मटेरियल तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. फक्त आपल्या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला कोड अप्लाय करावा लागेल. कोड आपल्या व्हिडिओमध्ये आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला लक्षपूर्वक बघा आणि कंप्लीटली शेवटपर्यंत बघा. त्याच्यामुळे ही जी एकदम छोटी इमेज आहे त्यांना आपल्याला इफेक्ट दुसरा अप्लाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा ॲनिव्हर्सरी 𝗕𝗵𝗴𝗏वाला टूलवरती जावं लागेल. त्यामुळे फर्स्टवाली इमेजचा कॉपी पेट झाला. त्यानंतर सेकंडवाल्या इमेजला तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इफेक्टवाला टूलवर जाऊन 3 डॉट क्लिक करा, कॉपी पेट इथे करून घ्या. कॉपी पेट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा ॲनिव्हर्सरी बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. त्यामुळे जी एकदम छोटी इमेज आहे त्या छोटी इमेजला स्टार्टिंगमध्ये पकडायचा आहे. त्यामुळे इमेजला सिलेक्ट करायचा. इफेक्टवाला टूल जाऊन 3 डॉट क्लिक करा आणि पेस्ट इफेक्ट इथे करा. त्यानंतर म्हणून सेकंड इफेक्ट तुम्हाला जिथे पण मिळेल एकदम छोटीवाली त्या इमेजला सिलेक्ट करा. इफेक्टवाला टूल जाऊन 3 डॉट पेस्ट इफेक्ट इथे करा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आणखी एकदा तिथे यायचं आहे. म्हणजे एकदम छोटी इमेज आहे तिथेच आणि त्यांना पण हाच इफेक्ट अशाप्रमाणे करायचा आहे. ओके, कम्प्लिटली जी छोटी इमेज आहे म्हणून त्यांनाच फक्त हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, तर ते बघू शकता सर्व काही आपल्या इमेजिंगना आपला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. त्यानंतर म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडंफार इमेजिंग व थोडेफार PNG ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून व्हिडिओमध्ये जायचं म्हणून व्हीलवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचे वेडिंग ॲनिव्हर्सरी झिप फाईलला ओपन करायचं आहे. त्यानंतर पण अशा प्रकारचे एक ब्लॅक शॅडो PNG दिले आहे. त्या ब्लॅक शॅडो PNGला अशाप्रमाणे ॲड करा. त्यानंतर प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून अशाप्रमाणे त्याला ॲड करून कंप्लीटली शेवटपर्यंत ओढा. भावनो शेवटपर्यंत ओढल्यानंतर कंप्लीटली बघू शकता तो ऑलरेडी आपोआपच सेट होऊन जाणार तुमचा ब्लॅक शॅडो PNG. ओके, ब्लॅक शॅडो PNG ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपण 18पर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून व्हिडिओमध्ये जा पाहून व्हीलवरती क्लिक करून आणखी एकदा झिप फाईलला ओपन करा. आणखी एकदा सांगतो भावनो की झिप फाईलला कसल्याच प्रकारचा इथे आपण पासवर्ड नाही दिलेला आहे. म्हणून तुम्ही फ्रीमध्ये सर्व काही मटेरियल डाउनलोड करू शकता. फक्त आपल्या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला एक कोड अप्लाय करावा लागेल. कोड आपल्या व्हिडिओमध्ये आहे म्हणून तुम्ही व्हिडिओला लक्षपूर्वक बघा. ओके, तर अशा प्रकारचे हॅपी ॲनिव्हर्सरी नावाची एक PNG राहणार भावनो. त्या हॅपी ॲनिव्हर्सरी PNGला तुम्हाला ॲड करावं लागेल. मूव्ह अँड ट्रान्सफर या तिसऱ्यावाल्या आयकॉनला अशाप्रमाणे याला थोडंफार छोटं करा भावनो. त्यांनी या फर्स्टवाल्या आयकॉनला सिलेक्ट करून अशाप्रमाणे याला सेंटरला ॲड करा. ओके, सेंटरला ॲड केल्यानंतर किंवा याला पण अशा कोपऱ्यामध्ये तुम्ही असं याच्याने सेट करून असे आडवं पण करू शकता. ओके, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जी ॲनिव्हर्सरीची PNG आहे त्याच्यामध्ये थोडंफार आपल्याला 𝗕𝗵𝗴𝗏 अप्लाय करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा ॲनिव्हर्सरी 𝗕𝗵𝗴𝗏वाला टूलला सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर पण तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे ही वाली PNG आहे त्या PNGला सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टवाला टूलवरती जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी पेट करायचं आहे. कॉपी पेट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन झाल्याच भावनो तुम्हाला काय करायचं आहे, जी PNG आपण ॲड केली त्या PNGला सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टवाला टूलवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट इथे करायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर बघू शकता आपण अशा जे आपल्या ज्या टेक्स्टला एकदम शायनिंग आलेलं आहे. शायनिंग आलं त्यानंतर म्हणून तुम्हाला काय करायचं, एकदम स्टार्टिंग पॉईंटवरती येऊन जातं अशाप्रमाणे. त्यानंतर प्लसवाला आयकॉनला व्हिडिओ जायचं म्हणून व्हीलवरती क्लिक करून अशा प्रकारचा जो काय तुमचा नेम लोगो असेल नेम लोगोला अशाप्रमाणे ॲड करायचा. मूव्ह अँड ट्रान्सफर या तिसऱ्यावाल्या आयकॉनला सिलेक्ट करून अशा एका कोपऱ्यामध्ये सेट करायचा भावनो त्याला. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, याला कंप्लीटली शेवटपर्यंत ओढायचं आहे. अशाप्रमाणे शेवटपर्यंत ओढल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ब्लेंडिंगवाला ऑप्शन ते जायचं आहे. कॉन्ट्रास्टवर जाऊन ओव्हरलॅप सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता पण इथे हॅपी ॲनिव्हर्सरी आपली जी स्टेटस आहे ते थोडंफार आपल्याला इथे ॲड झाले आहे. त्यानंतर पण तुम्हाला अलर्ट मोशनमध्ये याला सेव्ह करावं लागेल. तर इथे सेव्ह करून घ्यायचा भावनो तुम्हाला 1080 ठेवून. ओके, त्यानंतर एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करा. एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर भावनो इथून तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जाणार. त्यानंतर भावनो नेक्स्ट ॲपमध्ये आपण याला घेऊन जाणार आहोत. त्या ॲपचं नाव तर तुम्हाला मी सांगणार नाही, समोर तुम्हाला माहीतच होऊन जाणार. म्हणून तुम्ही व्हिडिओला लक्षपूर्वक बघा आणि कंप्लीटली शेवटपर्यंत बघा. ओके, तर भावनो अलर्ट मोशन तुमचा व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, CapCut ह्या ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोरवरती अवेलेबल मिळून जाणार. तो अवेलेबल तुम्ही घेऊन घ्यायचा किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन भावून त्याची लिंक मी देऊन देणार. त्यामुळे भावनो तुम्हाला काय करायचं, त्याच्यासोबतच तुम्हाला 𝗕𝗏𝗶 हा नावाचा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचा, ज्याच्याकडून तुमचा जो हा
कॅपकट ॲप्लिकेशन तो त्याच्यानंच चालणार. ओके, तर तुम्हाला काय करायचं, प्ले स्टोरवरून 𝗕𝗏𝗶𝗵 ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावनो 𝗕𝗏𝗶𝗵ला ओपन करायचा. ओपन केल्यास भावनो तुम्हाला काय करायचं आहे, ती स्टार्ट नावावरती किंवा याच्यावरती क्लिक करायला लागेल अशाप्रमाणे आणि ती टॉप टू कनेक्ट. त्यानंतर भावनो तुमचा कायचा मोबाईल जो डाटा आहे, मोबाईल डाटा तुम्हाला ऑन ठेवायचा आहे. त्यानंतर भावनो टॉप टू कनेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भावनो इथे तुम्हाला जे काही प्रोसेस असते ऑलवरती सेट करायचं आहे. तर भावनो इथे थोडंफार तुम्हाला टाईम लागेल. ओके, तर बघू शकता भावनो इथे आपला VPN 𝗕𝗏𝗶𝗵 कनेक्ट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, मधले बटन दाबावं लागेल. तर भावनो कॅपकट हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन झाल्यास भावनो अशा प्रकारे काहीतरी इंटरफेस येणार. इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि जो आत्ता आपण व्हिडिओ सेव्ह केला अलर्ट मोशनमध्ये त्या व्हिडिओला हे करायचं आहे तुम्हाला. ओके, आणि त्यानंतर भावनो ॲडवरती क्लिक करायचं. ॲडवरती क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ तुमच्या समोर उघडून जाणार. त्यामुळे अशाप्रमाणे एकदम शेवटला यायचं आणि जी कॅपकटची जी लोगोची PNG आपण त्या लोगोच्या PNGला अशाप्रमाणे सिलेक्ट करा आणि अशा एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला डिलीटचा ऑप्शन मिळेल. ते डिलीटच्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. ओके, डिलीटच्या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो व्हिडिओची फोटोची स्टार्टिंग होत आहे स्टार्टिंग पॉईंटवरती येऊन थोडंफार अशा एका कोपऱ्यामध्ये यायचं आहे तुम्हाला 2-3 सेकंदाच्या अगोदर. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, अशा प्रकारे खूप सारे ऑप्शन मिळतील. तर तुम्हाला काय करायचं, अशा प्रकारचं एक इफेक्ट नावाचा एक ऑप्शन मिळेल. त्या इफेक्टवाल्या ऑप्शनला सिलेक्ट करायचा. पण इथे थोडंसं प्रोसिजर घेणार. जर तुमचा मोबाईल डाटा ऑन असेल आणि त्यानंतर म्हणून जो काही तुमचा प्रोसिजर असेल तुमचं ऑन असेल तरच भावनो तुम्हाला हे सर्व काही समजणार. ओके, तर अशाप्रमाणे स्लिप नावाच्या बिल्डिंगला आपण सिलेक्ट करू. तर भावनो हे क्लिपकुट नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं अशाप्रमाणे. ओके, त्यानंतर भावनो हे बघू शकता, जर तुम्हाला जिथपर्यंत वाटेल तिथपर्यंत तुम्ही ठेवू शकता याला अशाप्रमाणे बघू शकता. त्यानंतर पण अशाप्रमाणे आपल्याला थोडंफार सेकंदावरती याला ठेवायचं आहे अशाप्रमाणे. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, याची कॉपी लेअर करायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर अशाप्रमाणे सिलेक्ट करायचं, अशाप्रमाणे याला दाबायचं आहे आणि अशाप्रमाणे कंप्लीटली जिथपर्यंत तुम्हाला इथपर्यंत तुम्हाला मी सांगतो तिथपर्यंत तुम्हाला सेट करायचं आहे. अशाप्रमाणे याला अशाप्रमाणे दाबतो म्हणून अशाप्रमाणे. ठीक आहे, त्यानंतर पण तुम्हाला कंप्लीटली शेवटपर्यंत आणि अशा मध्यम भागी तुम्हाला कुठेतरी याला ठेवायचं आहे अशाप्रमाणे. अशाप्रमाणे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि अशाप्रमाणे याला कॅपमध्ये थोडंफार याला ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आणखी एकदा जिथून आपली फोटोची स्टार्टिंग होता भावनो त्या फोटोच्या स्टार्टिंगवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड इफेक्टमध्ये आणखी एकदा क्लिक करायचं. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो, ते तुम्हाला खूप सारे ऑप्शन मिळतील. खूप सारे ऑप्शन मिळाल्यास तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. फक्त हा व्हिडिओला तुम्हाला जराही स्क्रिप करता पूर्ण कंप्लीटली बघायचा भावनो आणि शेवटपर्यंत बघा भावनो. शेवटपर्यंत बघण्याचं असंच कारण आहे की भावनो, जर तुम्ही मला व्हिडिओ समजला नाही तर व्हिडिओ जी क्वालिटी आहे तुम्हाला एकदम समजून नाही जाणार. मग त्यानंतर तुम्ही कमेंट करता की भावनो तुम्हाला व्हिडिओ बरोबर सांगितला नाही. म्हणून मी व्हिडिओला नेहमीप्रमाणे सांगतो भावनो की व्हिडिओला कम्प्लिटली बघत जा. तर म्हणून बटरफ्लाय असं नावाचे एक ऑप्शन मिळेल मूडमध्ये. तर मूडवाल्या ऑप्शनला तुम्हाला अशाप्रमाणे थोडंफार डाउनलोडिंग होणार. डाउनलोडिंग झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, अशाप्रमाणे सॉंगला ऑफ करायचं. त्यानंतर भावनो ही वाली जी ही आहे तुमची जी इफेक्ट आहे इफेक्टला कम्प्लिटली तुम्हाला शेवटपर्यंत ओढायचं आहे. अशाप्रमाणे दाबायचं याला आणि अशाप्रमाणे पूर्ण शेवटपर्यंत ओढायचं आहे. ओके, तर मी याला शेवटपर्यंत ओढून घेतो भावनो. ओके, तर भावनो हा इफेक्ट ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, समोरच्या एका फेस लाईनवरती यामध्ये 17 सेकंडवरती यायचं आहे. त्यानंतर भावनो ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं. ॲड इफेक्टवरती क्लिक केल्याने इथे खूप सारे ऑप्शन मिळतील भावनो. तर तुम्हाला इथे काहीच नाही करायचं. तुम्हाला फक्त एकदम स्टार्टिंग म्हणजे एकदम खालती यायचं आहे. एकदम खाली आल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो, अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट मी सांगून देतो. अशा प्रकारे 𝗏𝗏𝗶𝗵 अशा नावाचं एक इफेक्ट राहणार. त्या इफेक्टला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर भावनो राईटवाल्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं अशाप्रमाणे. त्यानंतर भावनो जो इफेक्ट आहे इफेक्ट अशाप्रमाणे तुम्हाला थोडंफार याला कम करायचं अशाप्रमाणे. ओके, तर बघू शकता इथे आपला जो ॲनिव्हर्सरी व्हिडिओ आहे तो बनवून रेडी झालेला आहे. जर तुम्हाला भावनो हा व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं, सेव्हवाल्या टूलवरती क्लिक करायचं. सिम्पली इथे तुम्हाला व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी समोर एक्सपोर्ट होऊन जाणार. तुम्हाला काय करायचं, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक्सपोर्टच्या बटनावरती अशाप्रमाणे सिम्पली क्लिक करायचं. सिम्पली क्लिक केल्यानं तो व्हिडिओ सेव्ह होणार, रेडी होऊन जाणार. ओके, तर भावनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवायला विसरायचं ना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक एक नक्की करा. आणि अशाच प्रकारचे समोर मराठी ट्युटोरियल तुम्हाला शिकायचे असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरायचं ना. ओके, तर भावनो आजच्या व्हिडिओसाठी फक्त एवढंच. मिळूया समोरच्या एका मजेदार ॲनिमेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.